उद्या भोगी आणि एकादशी आहे. अनेक जणांचा प्रश्न आहे, विशेषतः मातृवर्गाचा प्रश्न आहे की आम्ही एकादशी धरावी की भोगी करावी. अर्थात भोगी करावी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या करून त्या नैवेद्य समर्पित करून आपण तो प्रसाद ग्रहण करावा. एकादशी धरावी. त्याचे स्पष्ट उत्तर आहे की आपण एकादशी धरली पाहिजे, कारण एकादशी महापर्व काळ आहे, मोठा श्रेष्ठ ज्येष्ठ पर्व काळ आहे. मग एकादशीच्या दिवशी आपण शक्यतो उपवासच केला पाहिजे, असा वारकरी परंपरेचा, वैष्णव परंपरेचा, वैदिक परंपरेचा नियम आहे. आपल्या पूर्वजांनी कोणती हानी झाली तरी एकादशीचं व्रत सोडलेलं नाही. आम्हाला कोणताही त्रास झाला तरी चालेल, परंतु एकादशी सोडणार नाही, असा वारकऱ्यांचा बाणा असतो. आणि आपण एकादशीला विशेष प्राधान्य दिले पाहिजे. मग जर करायचं असेल तर आपण वेगळ्या पद्धतीनं भोगी साजरी करू शकतो. जसं एकादशीला भगरीची भाकर आहे, भाकर करा भगरीची. जांब आहे, त्या जांबाची भाजी अर्थात पेरूची भाजी करू शकतो. बोरं आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो. असं एक आम्हाला ब्रह्मवृंदाने सांगितलं, आपण बोरं टाकू शकतो. त्याच्यामध्ये शेंगदाणे टाका स्वतंत्र, आणि आपण ती भाजी करून देवाला नैवेद्य समर्पण करू शकतो. पण यासाठी एकादशी सोडण्याची अजिबात आवश्यकता नाही. एकादशी सोडल्यामुळं आपल्याला दोष लागू शकतो, कारण ती एक व्रत आहे आणि व्रत आपण मोडता कामा नये. बाकीचं तर सर्व आपल्याला ज्ञात आहे. भोगीच्या दिवशी काय करावं हे सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु विशेष एकादशी व्रत आहे आणि भोगी एक सण आहे. व्रत चुकलं तर आपल्याला त्या दोषातून आपल्याला मुक्त होता येईल. सण चुकला तर त्या सणाचा दोषातून आपल्याला मुक्त होता येईल, परंतु आपली त्या दिवशी एकादशी चुकली, व्रत चुकलं तर त्याला कोणीही अपराध तो क्षमा करू शकणार नाही. म्हणून दरवेळेस एकादशी धरणाऱ्या मंडळींनी आपण एकादशीच धरायला पाहिजे. आणि देवाला सुद्धा आपण एकादशीच्याच पदार्थांचा आपण नैवेद्य दाखवू शकता आणि एकादशी साजरी करू शकता. रामकृष्ण हरी.